गुढीपाडवा व शालिवाहन शके 1947 या हिंदू नववर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा। ही आहे आमच्या घाटकोपरची पहिली शोभायात्रा। मराठी संस्कृतीचं भव्य प्रदर्शन व नववर्षाचं जल्लोषात स्वागत करण्यासाठी या शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं। या शोभायात्रेमध्ये वारकरी संप्रदाय, ढोल ताशा पथक, टाळ पथक, लेझिम पथक, मल्लखांब प्रात्यक्षिक, बेंजो पथक असे सर्वजण सहभागी झाले होते। अगदी या वयापासून ते या वयापर्यंत सर्व लोकांचा उत्साह पाहण्यासारखा होता। शोभायात्रेला मिळालेला घाटकोपरवासियांचा प्रतिसाद आणि आपले प्रयत्न सुफळ संपूर्ण झाल्याचं समाधान आयोजकांच्या चेहऱ्यावरून दिसत होतं।